इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाबाहेर जनावरे खात आहेत मृतांचे अवशेष. इंदापूर उपजिल्हा रुग्णालय पुन्हा चर्चेत. वरिष्ठांकडून कारवाई होणार का? नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त. इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहाबाहेर शवविच्छेदन करण्यात आलेल्या मृतांच्या शरीराचे अवशेष उघड्यावर टाकण्यात आल्याचा आणि ते अवशेष कुत्रे आणि डुकरे खात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. इंदापूर उपजिल्हा रुग्णालयामधून माणुसकीला लाजवेल असा धक्कादायक प्रकार समोर आला असून इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या आवारात असणाऱ्या शवविच्छेदन गृहाशेजारील शवविच्छेदन करण्यात आलेल्या मृत व्यक्तींच्या शरीराचे अवशेष उघड्यावर टाकण्यात आल्याचा आणि ते अर्धवट जळलेले अवशेष अक्षरशः कुत्रे आणि डुकरे खात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा निष्काळजीपणा यातून स्पष्ट होत असून वरिष्ठ पातळीवरून या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई होणार का हे बघावं लागणार आहे. याबाबत इंदापूर उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकांना विचारलं असता संबंधित कर्मचाऱ्यांकडून चूक झाल्याचे मान्य करत याबाबत अधिक बोलण्यास त्यांनी नकार दिला. ते एक सामान्य नागरिक म्हणून जर बोलायचं झालं तर माझ्यासमोर कुत्री आणि डुकरं त्या माणसाच्या अवशेष खातीत. तर खरंच एक लाजिरवाणी गोष्ट आहे की आपल्या सुजलम सुपलम तालुक्यात अशी घटना म्हणजे उघड्यावर आतडी कातडी टाकली जातात माणसाची काही आणि त्याची अशी कुत्री अथवा डुकरं खातीत. मग आज ह्या एक लाजिरवाणा हे वाटतो मला की गव्हर्नमेंटचा म्हणजे एवढा निधी देऊन असं उघड्यावर फेकलं जातं. तर साठवलेले अवशेष हे 2-3 दिवसात पोलीस विभागाने आपल्या ताब्यात घ्यावयाचे असतात. जर ते नेले नाहीत तर त्याची आम्हाला गरज नाही म्हणून ते नष्ट करण्याकरिता तसे पोलीस लेखी पत्र देतात. या संदर्भात विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया मला माहीत नाही. संबंधित विभागाला ते विचारावे लागेल. मात्र इंदापूर उपजिल्हा रुग्णालय आवारात टाकण्यात आलेले अवशेष याबद्दलची मला माहिती देखील नाही. असे जर टाकले असेल तर ते एकदम चुकीचेच आहे. मी त्याबद्दल अधिक माहिती घेतो असं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक नांदापूरकर यांनी म्हटलंय.